हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम क्विक, इझी आणि झटपट होणारी अशी रेसिपी पोटॅटो वेजीस. चला तर साहित्य आणि कृती बघूयात. पोटॅटो वेजीससाठी लागणारं साहित्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे आपण 4 बटाटे घेतले आहे, मिरेपूड, लाल मिरची पावडर, मीठ, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या, मैदा, कॉर्नफ्लॉवर, ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि बटर. सगळ्यात आधी आपण आपल्या बटाट्यांची सालं काढून घेऊयात. नंतर त्याचे काप करून पाण्यामध्ये ते 75% उकडून घेऊयात. आपल्या बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत. आता आपण त्याचे काप करूयात आणि साईडला केलेले काप पाण्यात टाकूयात, कारण आपण जर पाण्यात ते टाकले नाहीत तर हवेशी त्याचा संपर्क येऊन बटाटा हा लाल पडतो. आता आपण गॅसवर थोडं पाणी उकळून घेऊयात. ह्या पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. पाण्याला थोडीशी उकळी आली की आपण आपले चिरलेले बटाटे ह्यामध्ये टाकूयात. गरम पाणी स्ट्रेन करून झाल्यानंतर लगेच आपल्याला वाफवलेले बटाटे हे थंड पाण्यात टाकायचे आहेत, म्हणजे ते ओव्हरकुक होणार नाहीत. आता आपल्याला आपले बटाटे तळायला घ्यायची आहे, पण तळण्यापूर्वी आपल्याला त्याला थोडा क्रिस्पीनेस येण्यासाठी कोटिंग करून घ्यायचं आहे. तर कोटिंग करण्यासाठी आधी आपण एक मिक्सचर बनवणार आहोत. ड्राय मिक्सचर बनवण्यासाठी
बनवण्यासाठी आपण अर्धा कप मैदा घेतला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यात थोडंसं तिखट टाकलं आहे, थोडंसं मीठ आणि थोडी मिरची पावडर टाकलेली आहे आणि ते मिश्रण छान एकत्र करून घेतलेलं आहे. बटाट्यांना कोटिंग करण्याआधी आपण छान ते टिश्यू पेपरनी सोक करून घेतलेले आहे. नंतर आपण त्याला ड्राय कोटिंग करूयात. ड्राय कोटिंग करून झाल्यानंतर आपण त्याच पावडरमध्ये थोडंसं पाणी ॲड करून त्याचं बॅटर बनवूयात आणि त्या बॅटरमध्ये आपले बटाटे डिप करून नंतर ते तळायला घेऊयात. ड्राय कोटिंग आपलं करून झालेलं आहे. आपण आता त्याच मिक्सचरमध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि याचं बॅटर बनवून घेऊया. बॅटर हे आपल्याला जास्त घट्टही नाही बनवायचं आहे आणि खूप पातळ असंही नाही बनवायचं आहे. एक मीडियम कन्सिस्टन्सी राहील असं आपण हे बनवून घेऊयात. तुम्हाला जर असं जाणवलं की बॅटर थोडं घट्ट झालं आहे तर नंतर आपण त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून ते ॲडजस्ट करू शकतो. बॅटरची आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. आपण आता गॅसवर कढई ठेवली आहे. कढई खूप अशी पसरट घ्यायची आहे म्हणजे आपले बटाटे एकमेकांना चिटकतील नाही. आपल्याला आपले बटाटे डीप फ्राय करायचे आहे म्हणून कढईमध्ये भरपूर असं तेल टाकायचं आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, आपण आधीच आपले बटाटे हे 3/4 शिजवून घेतले होते, त्यामुळे खूप वेळ आपण असं त्याला तळत बसणार नाही आहोत. थोडं 2 मिनटं छान डीप फ्राय करून मीडियम फ्लेमवर आपण ते काढून घेणार आहोत. आपले पोटॅटो वेजेस छान तळून झालेले आहे. आता त्याला छान गार्लिक आणि बटरचा फ्लेवर देण्यासाठी आपण त्याला फायनल तडका मारूयात.
आपलं बटर गार्लिक पोटॅटो वेजीस छान रेडी झालेले आहे आणि मस्त क्रिस्पी असे बनलेले आहे. आपण ते छान टोमॅटो केचप आणि मायोनीजचं एक डिप बनवून त्यासोबत सर्व करूयात. एकदम क्रिस्पी आणि एकदम टेस्टी असे पोटॅटो वेजीस झालेले आहेत. अशी इझी, क्विक आणि क्रिस्पी अशी रेसिपी घरी नक्की एखादी वेळी ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पाहत रहा फूड रेसिपीज कुकिंग. पुन्हा एकदा भेटूया अशाच छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि खात रहा. बाय बाय.